नमस्कार. टुडे स्पेशल रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मॅगी मंचुरियनची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. 3 बारीक चिरलेले कांदे, 3 चमचे कॉर्नफ्लॉवर, 1 बारीक चिरलेली ढोबळी, 1 बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो सॉस, सोया सॉस, 10 ते 12 बारीक चिरलेला लसूण, 1 चमचा चिली सॉस, चवीनुसार मीठ आणि मॅगीचे 4 पॅकेट. इथे आपण मॅगीचे 4 पॅकेट घेतले आहेत. त्यातलं 1 पॅकेट साईडला ठेवूयात. ते आपल्याला क्रम कोटिंगसाठी लागणार आहे. हे 3 पॅकेटसाठी मी 3 कप पाणी घेतलं आहे. पाण्याला उकळी आल्यावर त्यात मॅगी टाकूयात. आता ही मॅगी शिजवून घ्यायची आहे. इथे आपली मॅगी शिजली आहे. इथे मी मॅगी थंड करून घेतली आहे. आता यामध्ये मीठ, कॉर्नफ्लॉवर, बारीक चिरलेले 3 कांदे आणि 4 पॅकेट मॅगी मसाला टाकूयात. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हाताला तेल लावून त्याचे बॉल्स करून घ्यायचे आहेत. मी अशा पद्धतीने सर्व बॉल्स करून घेतलेत. आता हे बॉल्स याच्यात कोट करून घेऊयात. अशा प्रकारे सर्व बॉल्स कोट करून घ्यायचे आहेत. इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झाल्यावर यात मॅगीचे बॉल्स टाकून घेऊयात. हे हाय फ्लेमवर 2 ते 3 मिनिटं तळून घ्यायचं आहे. हे बॉल्स गोल्डन फ्राय होईपर्यंत तळायचे आहेत. इथे आपले 20 ते 25 बॉल्स तयार होतात. बॉल्स तळून झालेले आहेत. हे आपण काढून घेऊयात. अशाच पद्धतीने सर्व बॉल्स तळून घ्यायचे आहेत. या कढईमध्ये तेल गरम करून त्यात लसूण परतून घ्यायचा आहे. कांदा आणि ढोबळी टाकून हाय फ्लेमवर 2 ते 3 मिनिटं परतून घेऊयात. आता यामध्ये 3 चमचे टोमॅटो सॉस टाकायचा आहे. दोन चमचे सोया सॉस, आणि 1 चमचा चिली सॉस टाकूयात. हे व्यवस्थित मिक्स करूयात.
इथे मी 1 वाटी पाण्यात 2 चमचे कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेतला आहे. हे ग्रेव्हीत टाकूयात. यामुळे आपली ग्रेव्ही घट्ट होते. मी इथे ड्राय मंचुरियन करणार आहे, त्यामुळे 1 वाटी कॉर्नफ्लॉवरचं पाणी टाकलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात. आता यात तळलेले बॉल्स टाकूयात. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं मॅगी मंचुरियन तयार आहे. तुम्ही देखील ही चटपटीत रेसिपी नक्की करून पहा. आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि टुडे स्पेशल रेसिपीला इंस्टाग्रामवर देखील फॉलो करा. धन्यवाद.